त्यांच्यावर एक आक्रमण झालं। काही थैल्या स्थानिकांनी त्यांच्यावर फातर मारपाचे प्रयत्न केले, माती मारपाचे प्रयत्न केले, विष करून त्यांना हाणून लावण्याचे प्रयत्न केले आणि या घटनेचा सगळ्यात पहिले आम्ही अत्यंत कठोर शब्दात निषेध करतो। त्यानंतर तुम्ही पाहिलं असतले की हांगासरले MP यांच्यानी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, जे कोणाचेर काही गुन्हे दाखल झाले असतात, 20 जणांचेर गुन्हे किती दाखल झाले असतात, तर ते गुन्हे सगळे फाटी घेवपाक जाय। पहिलं लोकल MLA जे आसा रुथ सिल्वा हांच्यांनी CMाक एक मेमोरेंडम दिले की हे जे गुन्हे दाखल झाले ते फाटी घेवपाक जाय। त्या ठिकाणी लक्षात घेवपाक जाय की गोवा एक पीसफूल स्टेट म्हणून आम्ही सगळे पळयता आणि आज कोणतरी कायदो हातान घेता आणि तांकां तुम्ही फाटी घेवा म्हणटा, तर हे चुकीचें आसा। आज फाल्यां सकाळी कोणें उठतलो, कोणाला फातर मारतलो, गोंयान अशा प्रकारची सिच्युएशन जर तयार झाली तर ताका कोण जबाबदार आसता। त्यामुळे आज आमची सरकारकडे मागणी आसा की कोणाचेच गुन्हो फाटी घेवपाक जायना, कायदो कोणी हातान CM बऱ्याच फावटी सांगता की कोणी कायदो हातान घेवपाक जायना। आज जे कोण कायदो हातान घेता, आमी तर म्हणटा 20 जाण कित्याक, तुम्ही जर तो सोशल मिडियाचो व्हिडिओ व्हायरल झाला तो जर पळयलो जाल्यार तेतून कितलीशी मॉप आशिल्ली। त्यामुळे त्या व्हिडिओसून तेंचे सगळ्यांचो शोध घेवन जे कोणी आसा त्या सगळ्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई जावपाची आमची मागणी आसा। मुख्य बाब कितें की कोणाकच कायदो हातान घेवपाची हे दिवपाक जायना आणि अशा प्रकारची स्थिती जर फाल्यां सकाळी झाली जाल्यार गोंयान एक वेगळ्या प्रकारचे हे निर्माण जातले, तो एक रॉंग मेसेज समाजान वयतलो। त्यामुळे दिसता की जे कोण आज अशा प्रकारची मागणी करता कायदो जे गुन्हे फाटी घेवपाचे, तर ते कोणाचेच गुन्हे फाटी घेवपाचे न्ही।